नमस्कार, मी ज्योती चव्हाण ज्योती आर्ट वर्क मध्ये आपलं स्वागत करते। आज मी आपल्याला राऊंड शेप डेली वेअर बॅग दाखवणार आहे। ही बॅग आपल्याला डेली यूजला उपयोगात येऊ शकते। त्यासाठी 13 बाय 22 हा एक भाग आपण घेतलाय। टेलरिंग मटेरियल 4 बाय 14.5 एक चेनचा पट्टा घ्यायचा आहे आपल्याला। 5.5 बाय 8.5 हे दोन भाग आपल्याला साइड पट्टी म्हणून वापरायचे। 4 बाय 25 हे आपण हँडल बनवणार आहोत। 14.5 ची चेन घ्यायची आपल्याला, एक रनर। ही चेन आपल्याला या 4 बाय 14.5 या भागावर बसवायची। चला तर मग बनवूया राऊंड शेप डेली वेअर बॅग। 13 बाय 22 या भागावर आपण बॉक्स करून घ्यायचे आहे सर्व बाजूंनी, आणि ह्या भागावर सुद्धा बॉक्स करून घ्यायचे। आता ह्या भागाला आपल्याला झिप लावायची। आपण या भागाचं सेंटर काढून घेऊ आणि झिप बसवून घेऊ। हा भाग कट करून दुसऱ्या भागाला झिप लावायची। आता ह्या भागाला आपल्याला फिनिशिंग म्हणून स्टिच द्यायची। त्याचे आपण सेंटर काढून घेणार आहोत। दोन्ही बाजूला सेंटर काढायचं आहे। या बाजूने 3.5 इंच सेंटर काढून झाल्यावर या बाजूने 3.5 इंच असा फोल्ड करायचा आहे। आपल्याला राऊंड शेप द्यायचा आहे। आपले राऊंड करून झाले। यानंतर आपण झिप लावली आणि हे जे दोन साइड पट्टे घेतले त्यांना पण आपण राऊंड शेप देणार आहोत। दोन्ही भाग आपले कट करून झाले। आपण आता या भागाला हे जोडून घ्यायचे। एक ह्या बाजूने जोडायचा आणि या बाजूने जोडायचा। सुलट भागावर उलट भाग ठेवून जोडून घ्यायचा।
दोन्ही बाजूला जोडायचे. हे भाग आपले जोडून तयार झाले. आता हँडल बनवून घेऊ. मी हँडलसाठी प्लॅस्टिक यूज करते कारण की हँडल मजबूत होतात. असं फोल्ड करून हँडल शिवून घ्यायचे. या बाजूने आपली स्टिच पूर्ण झाली आहे. आता इथून अशी स्टिच द्यायची. यानंतर हँडल बसून घेऊ. हे जे आपण सेंटर काढले होते बॅगचे, इथून 2 इंचावर मार्क करून हँडल बसवायचे. एक या बाजूने बसवायचा आणि दोन्ही बाजूला आपण हँडल बसवून घ्यायची. हे जे सेंटर काढून घेतले आपण, या भागाचे देखील सेंटर काढून घेऊ. ह्या भागाचे सेंटर काढून घ्यायचे आपल्याला. हे काढून घेतले आपण. आता इकडून काढून घेऊ. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो भाग जोडलाय आपण चेनचा, हा इथे मध्य सेंटरला घेऊन पिन लावून घ्यायच्या आणि या सेंटरला सेंटर पर्यंत हा भाग आणायचा. हा भाग आपला थोडा जास्त होतोय, आपण कमी करून घेऊ. दोन्ही बाजूला कमी करून घ्यायचं आहे. आणि याचे सेंटर काढून घ्यायचे.
बरोबर सेंटर आले. असं पूर्ण जोडून याला आपण स्टिच करून घेणार आहोत. आपण बघू शकता सेंटरला सेंटर जोडून घेतले आणि पूर्ण राऊंडला आता आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची. या प्रकारे आपण स्टिचिंग करणार आहोत. स्टिचिंग करून झाले. त्यानंतर हे जे उरलेलं कापड आहे हे आपल्याला नीट कापून घ्यायचंय. या बॅग मध्ये मी प्लास्टिक यूज केलंय. आपण फोम यूज करू शकता. आपण लहान मोठ्या आकाराच्या बॅग बनवू शकता. आपली राऊंड शेप डेली वेअर बॅग तयार. आपल्याला माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा ज्योती आर्ट वर्क्स.